नमस्ते, मी उज्ज्वला, महाराष्ट्र पुण्याहून. आवाज एकदम बदलला आहे ना. पार्सल आलेलं आहे माझं. कंद मागवले होते कॅलेडियमचे. तुम्ही सुद्धा संजय नरोटे सरांकडून कंद मागवले असतील. त्यांचा नंबर मी त्या व्हिडिओमध्ये दिला होता. तुम्हाला पाहिजे तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तो नंबर देईल मी. तर 8 दिवस झाले तुम्ही पाहताय, एक पण व्हिडिओ नाही आहे माझा. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल काय झालं असेल ते. तर अचानक एवढी उष्णता वाढली शरीरामध्ये की मला पित्ताचा त्रास व्हायला लागला आणि पित्त उठलं सगळ्या अंगावरती. तर मी आपलं आजीबाईच्या पटव्यातली औषधं वगैरे सुरू केली. एरंडेल तेल वगैरे घेतलं. आता बरं आहे, पित्ताचा काही त्रास नाही किंवा उष्णतेचा तसा काही त्रास नाही. पण शरीर थंड ठेवण्यासाठी जे लिंबू सरबत, दही, ताक, कोकम सरबत हे सगळं जे खाल्लं त्यामुळं घसा गेला. सर्दी नाही आहे, खोकला नाही आहे, पण आवाज पूर्ण गेला आहे. त्यामुळं शूट केलेला व्हिडिओ एडिट करता येत नाही आहे आणि त्यामुळं नवीन व्हिडिओ पण शूट करता येत नाही आहे. म्हणून जरा बंद आहे. तर 2 दिवस आणखीन मला वेळ द्या. थोडंसं आवाज रिकवर झाला की आपले व्हिडिओ पुन्हा येतील. आता हे जे कंद आहेत ते लावायचे कसे वगैरे याचा पण व्हिडिओ मी करेलच 1-2 दिवसांमध्ये. आणि अमेरिस लिलीचे आणि मे फ्लावरचे जे कंद आलेले आहेत त्यांचे व्हिडिओ आहेत ऑलरेडी, तुम्ही ते पाहू शकता. मी नंबर इथं नमूद करते. किंवा मग सरळ भुसभुशीत वेल माती घ्यायची आणि त्यामध्ये ते कंद खोचायचे. फक्त उलटा आणि सुलटा हे फक्त जरा बघून लावा. खालची बाजू खाली आली पाहिजे, वरतून जिथून फूट येते ती बाजू वरती आली पाहिजे. ते थोडंसं जरा कंदाला थोडं निरीक्षण करावं लागतं. आणि मग आय होप की आता तुमच्या लक्षात येईल की कुठून फूट येते बाबा. आणि मग तसा तुम्ही कंद मातीमध्ये खोचा, येतील छान. आणि जर 1-2 दिवसांचा वेळ असेल तुमच्याकडे तर 2 दिवस थांबा. 2 दिवसांमध्ये मी तो व्हिडिओ शूट करून तुमच्यासाठी पोस्ट करेल. नमस्ते.